प्रकारचे या ठिकाणी जे रोगाची साथ आहे ती पसरण्याची शक्यता आहे. आणि हे जे ग्रस्त आहेत वयोवृद्ध दोन्ही वर्ग आणि यांच्या घरात कुणीही मोठं करता पुरुष नसल्यामुळे आणि यांनी अनेक वेळा तक्रार करूनही ग्रामपंचायत या ठिकाणी. बाबा आपलं नाव आणि आपले काय तक्रार आहे? माझे नाव वैजनाथ जनार्दन मुंडे, राहणार लोणगाव कॅम्प, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझा मोबाईल नंबर 9763434167 काय तक्रार आपली ग्रामपंचायत? तक्रार मी 10 वेळेस या ठिकाणी ग्रामपंचायतीला तक्रार दिली पाण्यासाठी, किंवा ग्रामपंचायतनं वरून नाल्या आणून सोडल्या आणि माझ्याच घरापर्यंत आणून सोडलेलं आहे. पाठीमागून बी पाणी जे येतं पावसाळ्यात तर माझ्या घरामध्ये शिरते. आणि याच्या ठिकाणी आम्ही 2 नवरा बायको आहे. आज जवळ 20 वर्षापासून माझे पोरं बाहेर आहे. मी या ठिकाणी 40 वर्षापासून राहतो. माझ्याकडे 3 याच्या PTR आहेत. माझ्याकडे सर्वसाधारण मी आता माझं वय 70 वर्ष झालेलं आहे. माझी मंडळी आहे 65 वर्षाची, सत्यभामा वैजनाथ मुंडे, आणि त्यांच्या नावानं 86 बाय 60 असा एक प्लॉट आहे. आता एकत्रीकरण आम्ही या ठिकाणी पूर्णपणे बांधलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही राहतो. पण पाण्यामुळं आम्हाला रात्रंदिवस झोप येत नाही, जास्त चावते आणि रोज ना रोज आमच्याकडे दवाखाना आहे. आज सुद्धा माझ्या गोळ्या खिच्यात आहेत, मी त्यासुद्धा आणलेल्या जेव्हा काय या गोळ्या आहेत माझ्याकडे. कारण या ठिकाणी मी बराच प्रयत्न केला, पण मला काही त्याच्यात मला ग्रामपंचायतला काही साथ दिली नाही. मी 4 वेळेस ग्रामपंचायतला निवेदन देऊन पंचायत समितीला उपोषण केलं आणि या ठिकाणी मला देऊ म्हणून आत्तापर्यंत हे केलेलं आहे. शेवटी मला मायबाप कुणीच नाही, सरकार मायबाप मला व्हावं आणि याची कुणी दक्षता घ्यावी एवढी माझी एक विनंती आहे. पूर्णपणे मला या ठिकाणी खूप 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 आजार होण्यासारखे डास चावत आहे. तिथे या ठिकाणी या वयोवृद्ध व्यक्तीची असे म्हणणे आहे की मला काही ना काही पण माझ्या दारापुढं ती जी काही घाण साचलेली आहे आणि त्या घाणीमुळे माझ्या घरामध्ये मच्छरांचा एवढा सुसुत आहे आणि त्यामुळं हमेशा आम्ही या ठिकाणी बिमार पडतो. माझी पत्नी बिमार पडते, मी बिमार पडतो आणि हे असंच चालत राहिलं. मी न्याय मागण्याचा प्रयत्न करतो पण आजपर्यंत मला ग्रामपंचायत या ठिकाणी न्याय दिला नाही. मी याच तक्रारीसाठी गेल्या 2-3 वेळेस आम्ही 5 वर्ष झालं याचं उपोषण केले, परंतु या ठिकाणी कसल्याच प्रकारची आमच्या कार्याची दखल या ठिकाणी घेतलेलं नाही. आपण काय सांगणार बाई की काय त्रास होतो तुम्हाला? आम्हाला खूप त्रास होतो. हे पाण्याचा त्रास आहे. पुन्हा PTR सध्या देत नाहीत. आमच्या 15 वर्ष झाले. पहिले 2 PTR आहेत पण आता देत नाही. ग्रामसेवक बी तक्रार करतो आमच्याबरोबर. जर सरपंच तर आम्हाला कसला नीट बोलतच नाही. असे वातावरण त्यांचं आमच्यापाशी. तो कधी आम्हाला नाही, तुमचं काहीच नाही म्हणतो. PTR ते न दिलेले तर ते म्हणते तुमचं काही नाही असं होते. या ठिकाणी माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते ज्याकडून काय आपलं नाव या दृष्टिकोनातून आपण बघत असाल की दोन्ही वयोवृद्ध यांच्याकडे कोणी बघण्यासारखं नाही आहे आणि यांच्या आंदोलनाला बी कुणी महत्त्व दिले नाही. ग्रामसेवक किंवा सरपंच जातीवर हा शब्द वापरत नाही, पण जाणून बुजून ह्या वयोवृद्धांना त्रास देण्याचं भूमिका तुमच्या गावातील सरपंच असो या ग्रामसेवक असो यांनी घेतलेली आहे. या बाबतीत आपण BD मॅडमला किंवा केलेले आहे सर. ते 40 वर्ष राहते तिथं, ते असं त्याला PTR हे देत नाहीत ग्रामपंचायत. म्हणजे नेमकं कारण काय PTR देण्याचं कारण काय त्यांचं? ते काय राजकारण काय यांना न्यायाची बाब करा. कारण ही जी नाली झाली साहेब, त्या नालीसाठी मी BDO मॅडमला प्रत्यक्ष अँगल कॅम्पमध्ये फोटो टाकले 2-4 वेळेस. त्या नालीचा इंजिनियर आहे धोंगडेला सुद्धा मी 4 वेळेस सांगितलं की त्या नालीचा बरोबर उतार काढ, त्यांच्या घरामध्ये पाणी चाललंय. आज पाऊस काळ नाही, पाऊस काळ जर असतं तर ह्यांचं घर केव्हाच पडलं असतं. पण मी त्याला 2-3 वेळेस इंजिनियरला बी सांगितलंय, ग्रामसेवकला सांगितलं, प्रशासक मॅडम पंडित मॅडमला सुद्धा सांगितलंय. पण यांना सांगूनही हे कुठल्याच प्रकारे लक्ष देत नाही. कारण हे जाणीवपूर्वक हे म्हणजे इकडून राहिलं फक्त एक वंजारी समाजाचं घर, माझे तिकडून 4 घरं मागाचे. फक्त ही मराठा समाजाच्या घरापुरतीच नाली झाली आणि कदाचित ह्या नालीचं एखाद्या वेळेस इस्टिमेट असावा 3,58,000 आणि CC नाली म्हणून सांगितलं जात आहे. पण ह्याच्यावर फरशी टाकलेली आहे. CC नाली सुद्धा नाही, फक्त स्वतःचं उकळ पांढरं करण्यासाठी संबंधित ग्रामसेवक संबंधित सरपंच यांनी जे केलेला सगळा खटाटोप आहे. आणि अशा गरीब माणसाच्या घरामध्ये हे पाणी आणून सोडून शिनी हे महापाप करण्याचं काम जर केलं असेल तर त्या काळच्या सरपंच आणि ग्रामसेवकांनी केलेलं आहे. याच्यासाठी काय तक्रार केली नाही का आपण? यासाठी मी लेखी तक्रार दिलेली, लेखी BDO मॅडमकडे तक्रार दिलेली आहे. BDO मॅडमच्या समोर धोंगडेचं आमचं बोलणं भाषण झालं होतं. धोंगडेनं सांगितलं मी इंजिनियरला ग्रामसेवकला सांगतो की हप्ता तुमचा उपयोग घ्यायला नाली टाकायला. पण त्या धोंगडेनं सुद्धा त्याच्यानंतर काही कुठलाच त्याच्यावर हे केलं नाही, कारवाई केलेली नाही. आणि BDO मॅडम सुद्धा कारवाई केलेली नाही. मागच्या काळामध्ये 1-2 महिन्यापूर्वी एक समिती आली होती, चौकशी समितीसाठी. त्या संदर्भामध्ये आपलं एक निवेदन होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने जे भ्रष्टाचाराचे पुरावे आपण भरपूर दिले,
परंतु त्याच्यावर काही कारवाई झाली नाही असं तरी त्याच्यावर कारवाई का नाही झाली? कारण या ठिकाणी जर सांगितलं जातंय, कारण ते सरपंच जे आहेत ते सरपंचाच्या डोक्यावर आमदाराचा हात आहे असं सांगितलं जातं. समितीचे लोक म्हणण्यापेक्षा आपले माजलगावचे विस्तार अधिकारी जे आता सध्या गेवरायला आहेत, विस्तार अधिकारी महेंद्र गायकवाड सांगतात की आम्हाला आमदाराचा फोन यायलाय, खासदाराचा फोन यायलाय, या प्रकरणामध्ये आम्ही जास्त काही कुठाने करू शकत नाही, तुम्ही शांत बसा, नाही तर तुमच्या जीवावर वारी बेतल, अशा मला सुद्धा समितीच्या कर्मचाऱ्यांना धमक्या दिल्या. आणि त्यानं धमक्या देऊनशी अहवाल जसा पाहिजे तसा त्यांच्यासारखा बनवून दिलाय. आज ह्या ठिकाणी अंगणवाडीच्या महिला सांगतात की आम्हाला वस्तू मिळाल्या नाहीत, पण ह्या वस्तूच्या ह्याच्यावर ताबा पावतीवर ह्यांना सरपंचानं ग्रामसेवकानं पहिला सही शिक्के घेतलेले आहेत त्यांचे. आणि आज तो पंचनामा आम्ही केला 31/8/2023ला. तो पंचनामा आम्ही केला ग्रामपंचायतमध्ये सरपंच, ग्रामसेवक आणि प्रशासक होते, यांच्यासमोर पंचनामा करून 8 वस्तू आम्ही जप्त करायला लावल्या आहेत. त्या वस्तू कुठून आल्या त्या आजही ग्रामपंचायतमध्ये पडून आहेत. दलित वस्तीचे खांबे जरी असतील लाईटचे, स्ट्रीट लाईट, ते सुद्धा तिथं पडून आहेत. लेकरांचं पाणी पिण्याचं जे असतं आरो प्लॅन्ट, ते सुद्धा तिथं पडून आहेत. वॉटर प्युरिफाय 77,000 रुपये किमतीचं एक. एकंदरीत भ्रष्टाचाराला पाठिंबा घालण्याचं काम ह्या अधिकाऱ्यांनी केलं असं मला म्हणायचं. 1001% इतरलं फक्त जर भ्रष्टाचार पाठीशी घातला असेल तर या ठिकाणी रोडेवर असेल, त्यानंतर शिंदेसाहेब असतील, त्यानंतर नागरगोजे असतील, त्याच्यानंतर आपले महेंद्र गायकवाड असतील, ह्यांना सगळ्यांशी म्हणजे तक्रारदाराला कुठलाही विचारात न घेता ही चौकशी पूर्णपणे केलेली आहे. आणि आजही तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्याकडे व्हिडिओ आहेत, ज्या महिलांना समजा त्यांना अंगणवाडीला सांगितलं होतं ह्या आम्ही वस्तू दिल्यात त्या दिल्यात, पण ह्या वस्तू कुठल्याही त्यांना पोहोच झालेल्या नाहीत. आता फक्त ह्यांना कागदोपत्री बिलं ओके केलेत आणि कागदोपत्री चौकशी झालेली आहे.